बापाचे, पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावे आमेन. हालेलुया. हालेलुया. म्हज्या मोगाचेनो 1.5 घंटो ह्या सुवातेर विशेष आराधना आसतले. हालेलुया. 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 जुवा प्रमाणे शुभ वार्ता आ विस्व 1 ओळ 8:8 उतार आमकां अशें म्हणटा की जेजू प्रत्येक नथानेलाक म्हणटा की हांवें तुका पळयला, हांवें तुका पळयला, हांवें तुका पळयला, हांवें तुका पळयला. पळयला. आमचे कश्ट, आमचे दुःख, आमचे अस्कतकाय, आमचे उणेपण, आमचे इराराय सगळे जेजून पळयला. कोणे पळयला? जेजून पळयला. त्या खातीर कंटिन्यू आराधना करया, स्तुती करया, आमचो ताळो उक्तो करया, आमचें तोंड उक्तें कंटिन्यू स्तुती करया. स्तुती करता करता आसतना एक दैवी सकत, कित्याक मलाकी चॅप्टर 3:20 म्हणटा की ताच्या किरणान भलायकी आसा. कोणाच्या किरणान भलायकी आसा? जेजूच्या, कोणाच्या? जेजूच्या, जेजूच्या किरणान भलायकी आसा. कित्याक ती भलायकी आज आमी अनुभव करूं आज ह्या सुवातेर येयला. त्या खातीर रोमाकाराच्या पत्रांत 5:5 उडोवतना आयकले उतर जो आसा, बरवसो आमकां निराशी करिना. बरवसो आमकां निराशी निराशी करिना. हालेलुया. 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 असलो बरवसो घेवन आज आमी आयल्या हांवें सुवातेर सकाळी तो देवाचें चित्र आयकते आसा. येवकरिस्ताच्या मिसाच्या बलिदानाद्वारे उंड्याच्या रुपार जेजूक आमी सेवल्या. तसो जेजू ह्या वेळार पवित्र उंड्याच्या रुपार ह्या सक्रामेंतान जेजू आलतेर हजर जाते आसा. हालेलुया. हालेलुया. तुम्ही खंय रावून जेजू म्हणून उलो मारता वयस जाल्यार जेजू त्या सुवातेर तुज्या आदार घेवन पावतलो. हालेलुया. हालेलुया. ऑनलायन हजारो भाव भयणी आज विंगड गांवांनी विंगड कंट्रान जेजू म्हणून उलो मारता आसतना दैवी सगत आज तुमच्या जिविता वाळून येते आसा. हालेलुया. हालेलुया. धर्मच्या मोगाचेर एक कुटुंब जावन एका मनाची जावन एका काळजाची जावन ह्या सुवातेर रावून आमी जेजूचें नांव उलो मारता वयसला, त्या जेजू आराधना करता वयसला. एकच नांव मनुष्य कुळाच्या सुटकेचे आनी सडवणेचे जेजू जेजू जेजू. जावं फुडें तुजें 4th स्टेज कॅन्सर, जावं फुडें 3rd स्टेज कॅन्सर, जावं फुडें तुवें होप सोडलाय, जावं फुडें तुज्या आदार कोणूच ना, जावं फुडें तुका आसरो दिता म्हणल्यानी आज घरातून भायर घाला. जावं फुडें रिणार आसाय, कश्टां आसाय, दुखा गळयते आसाय, तुजें म्हणल्यार कांयच ना. तुजो म्हणलो जेजू आज तुका मेळोंक येते आसा. हालेलुया. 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 भरोसो तुजो भावार्थ आज वाडय. भरोसो जेजूचे दवर. आज भावार्थान कितें मागताय तो जेजू तुका फावो करतलो. हालेलुया. हालेलुया. कित्याक ताच्या किरणान भलायकी आसा. ताच्या किरणान भलायकी आसा. ताच्या किरणान भलायकी आसा. ताच्या किरणान भलायकी आसा. भलायकीचो दोनी हात आमी वयर उबारया. जो 42:2 आयसाया साम्स वडातळा म्हणया आमी. तूं सगळें करूंक शकताय आणि तुका कांयच असाध्य नाही म्हण हांव जाणा. हांव तुजे मुखल्यान वेतलो आणि पर्वत समतोल करतलो. हांव आकाशाच्या दाराची पूड करतलो आणि लोकांचे आडमे मोडून उडयतलो. हांव तुका गुपीत दिरबी आणि लिपोवन दवरलेली संपत्ती दितलो. हे परी हांव सर्वेस्पर म्हण तुका कळीस जातले. स्वादी स्वादी साक्रामेंता सगळे सांगत आपण म्हणा. आराधा महिमा आराधा मुझा राया मुझा सोडवंतरा मुझा जीवदातरा मुझा रचणारा मुझा पोसणारा मुझा आधारा मुझा आधारा मुझा आधारा मुझा आधारा मुझा आधारा आमकां सोडाय सुम्या साक्रामेंता वडा वडा तळा आराधा आराधा जेजू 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 सगळ्या भावनेचे दैवी सगळं होतंय. तारणाट्या भुरग्या ल्हाना वडा पदवेन भोर त्या पदवेन भोर म्हणा जेजू जेजू सांगा. जेजू पण एक एकला जेजू हात लायते आसता वडा जेजू सांगा वडा तळा जेजू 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 सांगा वडा वडा तळा जेजू जेजू वडा गायन वडा
आसरो भरोसो जीवदाता जीवदाता येशू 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 तरी हात उगते बरा डोळे उगते का जेजू पळ्या आणि वडा तेला म्हणा आमच्या देवा तू बरो आणि सत्यवंत आमच्या देवा तू बरो आणि सत्यवंत सांगा जाता येतं वटला तळा म्हणा आमच्या देवा तू बरो आणि सत्यवंत आमच्या देवा तू बरो आणि सत्यवंत सगळे उत्साह म्हणा आमच्या देवा तू बरो आणि सत्यवंत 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 तू सोसनीक आणि तू सगळ्या सृष्टीचेर तू सोसनीक आणि सगळ्या सृष्टीचेर तू सोसनीक आणि तू सगळ्या सृष्टीचेर तू सोसनीक आणि तू सगळ्या सृष्टीचेर तू सोसनीक तू सोसनीक तू सोसनीक तू सोसनीक आणि तू सगळ्या सृष्टीचेर आणि तू सगळ्या सृष्टीचेर आणि तू सगळ्या सृष्टीचेर आणि तू सगळ्या सृष्टीचेर काकळुती राजवट चलयताय काकुळती राजवट म्हणा चलयताय काकळुती राजवट चलयताय काकुळती राजवट चलयताय काकळुती राजवट चलयताय काकुळती राजवट काकळुती चलयताय राजवट चलयताय काकुळती राजवट काकळुती चलयताय राजवट चलयताय काकुळती राजवट चलयताय हालेलुया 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 आम्ही पता केल्या रे आम्ही पाता केल्या री प्रेम कर म्हणा आम्ही पता केल्या रे आम्ही पाता केल्या आम्ही री तुझी आम्ही तुझी आम्ही तुझी आम्ही तुझी आम्ही तुझी आम्ही तुझी कित्याक कित्याक तुझी पदवी आम्ही वळखून घेता तुझी पदवी आम्ही ओळखून घेता सांगा तुझी पदवी आम्ही वळखून घेता तुझी पदवी आम्ही ओळखून घेता जेजूची पदवी वळखून घेऊन आयिल्ली जाणकली विश्वासान म्हणा प्रत्येक तरा कित्याक तुझी पदवी आम्ही वळखून घेता म्हणी आम्ही कित्याक तुझी पदवी आम्ही ओळखून घेता कित्याक तुझी पदवी आम्ही ओळखून घेता कित्याक तुझी पदवी आम्ही दोन्ही ओळखून हात वयर मार म्हणा. घेता कित्याक तुझी पदवी आम्ही वडा ओळखून तळ्या. घेता दोन्ही कित्याक हात वयर तुझी मार पदवी म्हणा. आम्ही ओळखून घेता कित्याक तुझी पदवी आम्ही ओळखून विश्वासान म्हणा. घेता कित्याक तुझी पदवी आम्ही बाबा ओळखून ताण घेता म्हणा. कित्याक तुझी पदवी आम्ही काही ओळखून वर्षाला घेता जीवितात देवाने कित्याक त्यास तुझी पदवी आम्ही ओळखून तुझ्या घेता स्पॉन्डिलायटिस कित्याक बरं जाऊ तुझी दे. पदवी आम्ही ओळखून त्या घेता पायाचे गाठीचे कित्याक देव तुझी बरी जाऊ पदवी दे. आम्ही ओळखून घेता त्या पाठीच्या गाड्या हात कित्याक लावून तुझी जेजू पदवी आम्ही आवडला. ओळखून घेता कित्याक तुझी पदवी आम्ही त्या ओळखून कॅन्सरचा जो हात घेता लावू दे. कित्याक तुझी पदवी त्या आम्ही ओळखून प्रोस्टेटाचा जो घेता हात लावू दे. कित्याक तुझी पदवी त्या आम्ही लिव्हराचा ओळखून जो घेता. हात लावू दे. कित्याक तुझी त्या पदवी आम्ही किडनीचा जो ओळखून हात घेता. लावू दे. कित्याक तुझी पदवी तुझी आम्ही वाट ओळखून उगते घेता. जाऊ दे. कित्याक तुझी पदवी तुझी आम्ही वाट ओळखून उगते घेता. जाऊ दे. कित्याक तुझी पदवी आम्ही तुझी ओळखून वाट घेता. उगते जाऊ दे. कित्याक तुझी पदवी आम्ही ओळखून तुझी वाट घेता. उगते जाऊ दे. कित्याक तुझी पदवी आम्ही ओळखून घेता. तुझ्या अडकळ कित्याक पैसे तुझी जाऊ दे. पदवी आम्ही ओळखून घेता. कित्याक तुझी पदवी आम्ही ओळखून घेता. हालेलुया हालेलुया. तेर्सने भाग्य घेऊया काकू दरा जेजुले माग्या प्रत्येक तरान काकूचे तेर्सान भाग्य घेऊन दैवी सकत आम्ही अनुभव कर म्हणूया सत्मंता देवा सर्वपिता बापा सर्गानी पृथ्वीच्या रचनाला आणि जेजू ख्रिस्ता त्याच्या एकल्याच पुत्रा आमच्या सुम्या जो पवित्र आत्म्याने हृदय समावलो अवकार मर्यादान जन्मलो पाच पिला तका ताणे कष्ट सोसले तका क्रुसार चढलो सामेलांतलो जीवन जालो सर्गार चढलो सर्वपिता देवाच्या उच्चार बसला दैता जिव्यांनी मेल्यांची मुक्ती करून येतलो सत्मंता पवित्र आत्म्या कॅथोलिक पवित्र सभे भक्तांचो एकता पातकाचे भक्षणे कुडीचे जीवनपण ससनाचे जीवित आमेन. आमच्या पासर्गींच्या तुझे नाव पवित्र जाऊन तुझे राज चमका येऊ तुझी कशी सरकार जाता तशी संसारात जाऊ आमचो दीस पडतो ग्रास चमका दे आणि आम्ही आमचे सुकेल्या मोक्षिताव तशी आमची पातका बघस आणि आमका तालेन पडून दिनका पूण वाईटांतले आमका निवार. उतार प्रायच्या असा काही भितर असा उदा काही पडना त्या स्वतः असा या कॅम्पस सभेत तुम्ही आसात तुमच्या खातीर आम्ही मागतले हांव आमचे नमान बरे करपी आमरलेले समिती सांगता श्राम ते स्तेव and thank for the जेजू भगवंती मरिये देवाचे माये आम्हा प्रिया खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार नमान बरे करपी आमरलेले समिती सांगता श्राम ते स्तेव and thank for the जेजू भगवंती मरिये देवाचे माये आम्हा प्रिया खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान बरे करपी आमरलेले समिती सांगता श्राम ते स्तेव and thank for the जेजू भगवंती मरिये देवाचे माये आम्हा प्रिया खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. पाणी पिता आणि पवित्र आत्म्या जसं आधी तसं आता आणि सदां सर्वदा आणि आमेन. आम्ही ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सुम्या आणि सर्वंतरा जेजू ख्रिस्ताची खोड आणि रगत आत्मा आणि देवपण आमच्या पदकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पदकाच्या जेजू फरीकपणापासून हांगा असता जण एकल्या भाव भयणां तुझ्या गर्भात ऑनलाईन ऑफलाईन
ताची गरजो तुझ्या मुखार उबारता जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफात आमचेरी सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कर कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफात आमचेरी सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कर कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफात आमचेरी सगळ्या संसाराची कापूट कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफात आमचेरी सगळ्या संसाराची कापूट कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफात आमचेरी सगळ्या संसाराची कापूट कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफात आमचेरी सगळ्या संसाराची कापूट कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफात आमचेरी सगळ्या संसाराची कापूट कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफात आमचेरी सगळ्या संसाराची कापूट कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफात आमचेरी सगळ्या संसाराची कापूट कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफात आमचेरी सगळ्या संसाराची कापूट कर ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सुम्या आणि सर्वंतरा जेजू ख्रिस्ताची कुडानी रगत आत्मा आणि देवपण आमच्या पत्काच्या आणि सगळ्या संसाराच्या पत्काच्या आमच्या मागून सगळ्या सगळ्या पिढ्याचा तुझ्या मुखार उबारता जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफात आमचेरी सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कर कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफात आमचेरी सगळ्या संसाराची कापूट कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफात आमचेरी सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कर कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफात आमचेरी सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कर कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफात आमचेरी सगळ्या संसाराची जेजूच्या कापूट कठीण कर कष्टाच्या पश्चाव मारिफात आमचेरी सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कर कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफात आमचेरी सगळ्या संसाराची जेजूच्या कापूट कठीण कर कष्टाच्या पश्चाव मारिफात आमचेरी सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कठीण कर कष्टाच्या पश्चाव मारिफात आमचेरी सगळ्या संसाराची जेजूच्या कापूट कठीण कर कष्टाच्या पश्चाव मारिफात आमचेरी सगळ्या संसाराची कापूट ससनाच्या कर बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सुम्या आणि सर्वंतरा जेजू ख्रिस्ताची कोडाने रगत आत्मा आणि देवपण आमच्या पत्काच्या आणि सगळ्या संसाराच्या पत्काच्या चौथा खंड मागता म्हणजे जेजू फलांच्या क्राइस्ट कन्व्हेन्शन आज जाणे शांती समाधान बेसम आशीर्वादा कष्टाने सकाळी ते म्हणजे बसून असा या पावसाची जालारी तुझे बरोस काकुती खातीर उलो मारते असा दैविक तेरसान भाग घेऊन असा जेजू तांच्या आदार पाव तुझी काकूत आमचेर वतय सम्या म्हणून आम्ही तुका उलो मार म्हणटा जेजूच्या कडेन कशा पश्चा मारिफात आमचेरी सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन कापूट कशा कर पश्चा मारिफात आमचेरी सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन कापूट कशा कर पश्चा मारिफात आमचेरी सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन कापूट कशा कर पश्चा मारिफात आमचेरी सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन कापूट कशा कर पश्चा मारिफात आमचेरी सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन कापूट कशा कर पश्चा मारिफात आमचेरी सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन कापूट कशा कर पश्चा मारिफात आमचेरी सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन कापूट कशा कर पश्चा मारिफात आमचेरी सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन कापूट कशा कर पश्चा मारिफात आमचेरी सगळ्या संसाराची जेजूच्या कापूट कडेन कर कशा पश्चा मारिफात आमचेरी सगळ्या संसाराची कापूट कर ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सुम्या आणि सर्वंतरा जेजू ख्रिस्ताची कोडानी रगत आत्मा आणि देवपण आमच्या पत्काच्या आणि सगळ्या संसाराच्या पत्काच्या फरकपणा मोगाळा जेजू आमचे दियेस तुझ्या मुखार उबारता हर एक ह्या जगांक बिस्पांक सगळ्या प्रत्येक तरान कष्टतल्यांक तुझ्या मुखार उबारता सगळे युवा जना तुझ्या मुखार उबारता येसू म्या जेजू आयचे सायले सगळे युवा जना तुझ्या दैवी सक्तेन बघ तुझ्या कृपेन बघ दैवी सक्तेन बघ अभिषेक कर आशीर्वादित कर जेजूच्या कडेन कशा पश्चा मारिफात आमचेरी सगळ्या संसाराची कापूट कर जेजूच्या कडेन कशा पश्चा मारिफात आमचेरी सगळ्या संसाराची जेजूच्या कापूट कडेन कर कशा पश्चा मारिफात आमचेरी सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कर कडेन कशा पश्चा मारिफात आमचेरी सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कडेन कर कशा पश्चा मारिफात आमचेरी सगळ्या संसाराची जेजूच्या कापूट कडेन कर कशा पश्चा मारिफात आमचेरी सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कर कडेन कशा पश्चा मारिफात आमचेरी सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कडेन कर कशा पश्चा मारिफात आमचेरी सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कर कडेन कशा पश्चा मारिफात आमचेरी सगळ्या संसाराची जेजूच्या कापूट कडेन कर कशा पश्चा मारिफात आमचेरी सगळ्या संसाराची कापूट कर ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ते मोगाच्या पुताची आमच्या सोम्या आणि सर्वंतरा जेजू ख्रिस्ताची कुंडली रगत आत्मा आणि देवपण आमच्या पत्काच्या आणि सगळ्या संसाराच्या पत्काच्या फरकपणापासून मोगाळा इष्टा जेजू या सगळं सकाळी तो येतो पण तुझ्या मुखार आम्ही रावल्या जेजू आमकां कोणाकी तूं खाली आतां धाडचो न्हय आमकां जणकला तुवें आशिर्वादीत केलाय बेस्तांवांनी बरलय पाडचे आमचे पैण आशिर्वादीत कर आमकां राखून व्हर सांबाळून व्हर फाल्यां परतून सुटसुटीत कर ह्या सुवातेर तूं आमकां घेवन ये सुम्या ह्या जाग बेसांव दिताल्या वेळा येवकारी सांतल्या जेजूक दिमी घालवेचे नाका कितें थंयच उबे रावया ते जेजू सांगा प्रत्येक तरां येद्या व्होडा साकरा मेंता Sacramento Srashtangnama Karuya Purvilyatya Rupabadnya Novyoriti
Orvecha ascătisca Vavardace Bordimia Zase Podvi Sasna Eka stălean Tu gaido जेजू तुझ्या मुखार येऊन असा ते जेजू सांगे वेळा तुझो मोग करता जेजू तुझ्या पांय तळावर रावता जेजू म्हणून त्या जेजू सांगे वेळा तुझो मोग करता जेजू सांगे वेळा तुझो मोग करता आता आणि सदा तुझ्या पाय तळा आसताना रावता तुझे सकलो तुझे पाटी सरसोना Praise the Lord. Hallelujah. Hallelujah.